पातळ नको आईला. उलट त्याने बाउन्सी दिसतात हेअरकटने. पातळ नाही होत. उलट आता आहे त्याच्यापेक्षा माझ्या तिथे पण घडली ती पण नाही. आपण कोणाचं तर केस चांगले राहिले. आपण शॅम्पू वापरतो कुठला तरी 1-2 shampoo रुपयामध्ये. चांगला भरपूर आहे ती तसे. ब्रँड आहे का तुझे असं काही नाही. व्हॉट्सअपला मला हाय करून ठेव, मी पाठवते शॅम्पू. हा. त्याने हेअरफॉल पण होत नाही, केस स्मूथ राहतात आणि वाढतात पण. मी आता लॉरियलचा वापरते. काय नाही उपयोग शॅम्पूचा. लॉरियलचा पण नाही ना? आहे पण ती मोठी बॉटल असते का नाही, हम्म. त्यात पण फरक आहेत ना, स्ट्रेटनिंग स्मूथनिंग साठी. हा. ते बघून आपल्या केसाचं स्ट्रक्चर बघून वापरायला लागतं ते. त्यावेळेस त्याचा असर होतो. आपल्या केसाचा प्रॉब्लेम असतो वेगळा आणि आपण वापरतो शॅम्पू वेगळा. कोंडा म्हणजे आमच्या बोरच्या पाण्यात लय छान येते. डॅन्ड्रफ कशाने होतं माहितीये का, आपण व्यवस्थित वॉश नाही केलं तर. होय. आठवड्यातनं किमान 3 वेळा केस वॉश झाली पाहिजेत आणि सगळी केस निघाली पाहिजेत. आपण शॅम्पूचं एकच वापरतो पाऊच किंवा थोडीशीच लावतो. शॅम्पू प्रॉपर लावला पाहिजे, सगळं स्वच्छ 3 निघालं वेळा पाहिजे. कुठलं जमतंय आठवड्यात एकदाच. मग तेच की, त्यामुळे तर आपल्या रविवारचं केस फक्त. खराब होते. जेंट्सची केस बघा किती हेल्दी असतात. आता ते दररोज धुतात. महिना नाही झालं तर नावाकडे जायला लागतं त्यांना केस कापायला. मग बायका ती बांधून ठेवतात ना 8-8 दिवस. त्याच्यामुळे केसांची लाईफ जास्त नाही. आता शाळेतल्या पोरींना एवढं नाही जमणार खरं, पण तेवढे थोडासा प्रयत्न करायचा.
It's not a game, it's a rich thing. आणि महाराष्ट्र सातारा सेफ आहे आपल्याला. एवढं काय नाही काय आमच्यातली रोज घरी आपल्याकडे मुलं पण चांगली आहेत. एवढं काय अजून प्रमाणात दिल्ली परत सांगितलं करायला तर आमच्याकडे